चलता मतलब उचित ना। हेलो, नमस्कार। हाय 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 बोरी, हाय जरा हाय बोरी। हाँ डॉक्टर, काल डॉक्टरशी बोललो मी, डॉक्टरांच्या बरोबर माझं बोलणं झालं, सगळ्या काळजी घ्यायला सांगितले मी डॉक्टरांना। हा तुम्ही आता आता बरं वाटतंय ना तुम्हाला? हा बघा, हा बर होऊन जाईल चांगले लवकर, काळजी काळजी करू नका। काही लागेल ते आम्ही सांगितलंय डॉक्टरना, करायचं आपलं ट्रीटमेंट चांगली तुमची। दुसरे? हां बर बर, आता कसं आहे? बरं आहे ना? सरकारकडून तुम्हाला काही सगळ्या गोष्टीची काळजी घेऊ नका, आम्ही करतो सगळं। हां मी काल डॉक्टरांशी बोललोय। किती आपले पेशंट आहेत, किती लोक आहेत? 14 17 होती, 3 डिस्चार्ज झालेले आहेत, आता 14 आहेत। आणि सगळे सगळे चांगले आहेत, प्रत्येक पेशंटशी मी बोललोय। हां चालते, हो चालते, बोलतो त्यांना। डॉक्टर बोलत आहे। हॅलो नमस्ते सर, काल आपलं बोलणं झालं रात्री। हां हो हो, 4 पेशंट आता डिस्चार्ज झाले आहेत। हे आजोबा होते, त्यांचं ऑपरेशन झालं आहे आता, ते आता नॉर्मल आहेत। आणि हे 2 पेशंट ICU आहेत, ते पण आता बऱ्यापैकी नॉर्मल झालेत। हो त्याचप्रमाणे सगळं चालू आहे सर, सगळे भाऊ पण आले, सगळे येऊन गेले आणि त्याप्रमाणे मदत पण करणं चालू आहे। ओके थँक्यू सर। परवा संध्याकाळी वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये एक टेम्पो घुसल्यामुळं 17 वारकरी जखमी झाले। जखमी अवस्थेमध्ये सगळ्या वारकऱ्यांना इथं आणल्यानंतर तिथल्या मेडिकल व्यवस्थेनं चांगली व्यवस्था करून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला आहे। 3-1 लोक सिरियस होते, पण आज सगळ्यांची कंडिशन चांगली आहे। डॉक्टर रणनकरन, डॉक्टर शिंदे त्यांनी विशेष काळजी घेऊन या पेशंटना व्यवस्थित हे करायचा प्रयत्न केला आहे। रात्री मुख्यमंत्री स्वतः डॉक्टरांशी बोललेत आणि त्यांनी सांगितलं की आपल्याकडे ज्या व्यवस्था आहे त्या व्यवस्थेव्यतिरिक्त काही बाहेर आणावं लागलं किंवा पेशंट बाहेर न्यावा लागला तरीसुद्धा खर्च सरकार करेल, पण पेशंटला काही झालं नाही पाहिजे या दृष्टीनं दक्षता घ्यायला सांगितल्या। आणि बाहेर काही पेशंट न्यायची गरज वाटत नाही, मी प्रत्येक पेशंटशी बोललो आहे। मुख्यमंत्रीसुद्धा 2 पेशंटशी व्हिडिओ कॉलवर त्यांनी चर्चा केली आहे आणि त्या सगळ्यांना पेशंटना धीर दिलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने ते रिकवर होऊन पांडुरंगाच्या आशीर्वादानं ते घरी जातील, त्यात कुठली अडचण येणार नाही। आता शासकीय नियमाप्रमाणे काय त्यांना मदत करता येते का हे बघायचा प्रयत्न चालू आहे, पण तोपर्यंत मी मुख्यमंत्र्यांच्या वतीनं प्रत्येक पेशंटला 25,000 मदत केली जाईल। ते मी जाताना इथं डॉक्टरांच्याकडे किंवा कुणातरी ठेवून जातो आणि प्रत्येक पेशंटला त्यांना औषधोपचारासाठी किंवा घरी गेल्यानंतर लगेच काम करू शकत नाहीत, त्यामुळं निदान घरापर्यंत व्यवस्थित जाण्याच्या दृष्टीनं त्यांना जे काय लागतील तेवढी मदत करायचा प्रयत्न त्यातनं होईल। 17 आहेत, 17 4 डिस्चार्ज झालेत, 3 जरा सिरियस होते पण आता 1ही सिरियस नाही अशी अवस्था आहे। 1-2 लोकांचे ऑपरेशन करायला लागणार आहेत, ते ऑपरेशन झाल्यानंतर 10-15 दिवसात सगळी पेशंट घरी व्यवस्थितपणानं जातील।
शिंदे साहेबांची काय आणि माझी काय असे शासनाची नव्हे. शिंदे साहेबांच्याकडनं वय त्यांनी तुम्हाला काय वाटेल ती मदत करा म्हणून सांगितलं. म्हणजे आमच्या म्हणजे ते त्याचं रूपांतर कशात करायचं ते बघू, पण त्यांना मदत झाली पाहिजे या दृष्टीने आपण तातडीची मदत करून सतरांना मदत करू. मुख्यमंत्रीसुद्धा दोन पेशंटचे स्वतः व्हिडिओ कॉलवर बोललेत आणि त्यांना सगळ्यांना धीर दिलेला आहे.